नमस्कार. सनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. मित्रांनो, आजचा विषय आहे स्क्रीन रेकॉर्डिंग ॲप घ्यावा की नको. मित्रांनो, तुम्ही बघता की आता बरेच तुम्हाला सांगतो मोबाईल आहेत. त्या मोबाईलमध्ये इनबिल्ट तुम्हाला सांगतो स्क्रीन रेकॉर्डिंगचा ॲप असतो. परंतु काय आहे मित्रांनो, काय मोबाईलमध्ये तो ॲप नाही आहे. तर त्यासाठी आपण जर आपल्या मोबाईलमध्ये नाही आहे तर तुम्हाला सांगतो लावा Z61 आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो स्क्रीन रेकॉर्डिंग ॲप नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकता. A to Z स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, असे बरेच तुम्हाला सांगतो ॲप्लिकेशन आहेत. तर तुम्ही त्यातनं पण ॲप्लिकेशन ते डाउनलोड करून तुम्ही रेकॉर्ड करू शकता. परंतु जर तुमच्या मोबाईलमध्ये जर इनबिल्ट जर तुम्हाला सांगतो स्क्रीन रेकॉर्डिंगचा जर ॲप असेल तर तुम्हाला ॲप घेण्याची गरज नाही. विनाकारण तुम्ही डेटा का वाढवता? माझा हा प्रश्न आहे तुम्हाला, की विनाकारण तुम्ही डेटा का वाढवता? तुमच्याकडे ऑलरेडी आहे आणि तुमच्याकडे ज्या मोबाईलमध्ये तुम्हाला सांगतो जो स्क्रीन रेकॉर्डिंगचा ॲप आहे, तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये, की त्यामध्ये सिस्टम साऊंड रेकॉर्डचा पण ऑप्शन आहे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मायक्रोफोन साऊंड रेकॉर्डिंगसुद्धा ऑप्शन आहे. मग तुम्ही फक्त मायक्रोफोन साऊंड रेकॉर्डिंग या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही तुमचं काम करू शकता, म्हणजे रेकॉर्डिंग अर्थात करू शकता. अजून एक गोष्ट ते म्हणजे की तुम्ही होईल इतका जो मोबाईलचा जो स्क्रीन रेकॉर्डिंग इनबिल्ट स्क्रीन रेकॉर्डर आहे त्याचा तुम्ही जास्त वापर करा. कारण का म्हणजे तुम्हाला सांगतो ते म्हणजे त्याचं जास्त स्टोरेज नाही आणि ते इनबिल्ट आहे. त्याचं काय ॲप्लिकेशन पण नाही. तुम्हाला सांगतो ते ऑलरेडी एक सॉफ्टवेअर आहे. तुम्हाला सांगतो स्क्रीन रेकॉर्डिंगचा तो आपण कोणाला पाठवू शकत नाही. ते ऑलरेडी आपल्या मोबाईलमध्येच आहे. तर आणि जास्त MB पण नाही त्याची, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते ॲप्लिकेशन वापरायचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जे म्हणजे आता तुमच्या मोबाईलमध्ये नाहीच आहे ऑलरेडी स्क्रीन रेकॉर्डिंगचा ॲप, तर तुम्ही घेऊ शकता. A to Z तुम्हाला सांगतो चांगला आहे. तुम्हाला सांगतो सध्या तर मी पण तो वापरला होता. पण मला जर तुम्हाला जर सांगतो मी, म्हणजे आताचे ओप्पो, विवोचे जे फोन आहेत तुम्हाला सांगतो, त्या फोनमध्ये आताच तुम्हाला सांगतो मोबाईलच्या आतमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंगचं तुम्हाला सांगतो ॲप्लिकेशन असल्यामुळे तुम्ही वापरू शकता ते ॲप. ते खूपच चांगलं आहे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आय होप हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, कळला असेल. तर तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठला ॲप्लिकेशन जर मोबाईलमध्ये नसेल तर तुम्ही वापराच. पण जर नसेल तर विनाकारण तुम्ही तुमच्या मोबाईलचा डेटा वाढवू नका. तुम्ही तुमच्या इनबिल्ट जे तुम्हाला सांगतो जे सॉफ्टवेअर आहे, जे साऊंड रेकॉर्डिंग जे ॲप आहेत त्यातून पण तुम्ही हे काम करू शकता. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.